Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. आज आम्ही मीटिंग आपल्या त्यामुळे त्याच्यामध्ये कशें जाता की खूप 2 महिन्यानंतर खूप जण रिलॅक्स जातात, कोण तरी टेपाक घेता, सगळे जाण कशें दिसत रावले आनी आमी कितें आमकां पूर्ण विश्वास आसा सगळ्या उमेदवारांचेर आनी म्हणून आमी तांकां हाडून एकठांय दवरना. जांकां विश्वास ना आनी आमकां पूर्ण खबर आसा की आमचें सरकार जाता तेन्ना आमकां प्रश्नच ना. जाका विश्वास ना ते सगळे करतात. लेट देम डू इट. So what is the agenda? Agenda is just whatever. After election, we had this is the first meeting. Tomorrow counting. So after counting, what time they have to come in. All this is all the discussion. Nothing else. That could be independent system, potential independent. Till now, no. Till now, no. ते सगळे कॅन्डिडेट आले ना यातले आता. घेतले ओके So, any plan of talks with the government fund? Correct. All these questions, I am going to answer tomorrow. No, because it was being said that perhaps the BJP leadership has sought some time. I had not discussion with anybody till so we got as Bharatiya Janata Party the central party. So our national leader is going to have discussion with the government. Thank you. सर उद्या आज मीटिंग तुम्ही येयला कित्याक मीटिंग आज गव्हर्नर काय सांगणार दोन मिटींग सगळे कॅन्डिडेटांना आपल्याला ते म्हाका खबर ना म्हाका एकट्याक आपयला एक तशी मीटिंग तुमची म्हाका एकट्या आपयला बाकीचे म्हाका खबर ना कित्याक फाल्यां रिजल्ट डे आहा कशी कितें मीटिंग फाल्यांचो रिजल्ट पॉझिटीव तुमचे खातीर तुमचे खातीर सगळ्यां खातीर 27 जावन 28 जातलो 28 सप्टेंबर देखून तुमी एक आसा निवडणूक कितले मार्जीन डे कितें तुमचें कॅल्क्युलेशन कितें माझीच फाल्यां काय आयज दिश्टी कित्याक करूया थोडे हें करता तितलें करता हें करता तें बरोबर न्ही माझी म्हणजे फाल्यां कळटली बाय 11 11 पर्यंत सगळ्यांक कळटली बरोबर एमजी पार्टीन आतां स्टार्ट केला की आमकां बीजेपी कॉन्टेक्टान आहा म्हणटा सुदीन आनी काँग्रेसूय कॉन्टेक्टान आहा म्हणटा आता ते पार्टीचे अध्यक्ष किंवा पार्टीचे मुख्यमंत्री लक्षात पडले म्हाकाच खबर ना पूण एमजीक घेवन सरकार करपाची गरज पडटली अशें दिसता तुमकां ते म्हाका खबर ना पार्टी डिसायड करतली हायकमांड गरज पडल्यार घेवंक जाय तांकां एमजी वांगडा हांव कांयच उलयलें तुमची कितें भुमिका म्हाजी भुमिका ना हांव पार्टीचे जी पार्टी कितें तेजी आसा पार्टी डिसिजन घेतली तुम्ही म्हणटा 27 प्लस जाल्यार एमजीची गरजच ना न्ही ते पण म्हणजे विचार करता तुम्ही पण भाजपतले काही नाराज सुद्धा काँग्रेसच्या संपर्कात आहेत असं म्हटलं जातं. सकाळी विश्वजित राणे यांचा फोटो काँग्रेसच्या काही नेत्यांसोबत दिसून आला. मला काही माहीत नाही हो हे सगळे एकत्र आहे आम्ही हां काय नाही भाजपचंच सरकार होतं बीजेपी बद्दल नाराजी बी अशें अशें कांय काय ना बीजेपी सरकार हां परत प्रमोद सावंत सीएम अध्यक्ष या म्हणजे मुख्यमंत्री ठीक आहे. चलो थँक्यू. ओके I joined BJP. तुमचे पणजेचे सगळ्यांचे नजर लागल्या कितें सांगपाक आता पण फाल्यां 8 वरांचेर सगळें गमतलें न्हू कितें जावपाचें आहा तें. तुम्ही कॉन्फिडंट आहा विनींग जातलें म्हणून पणजे अरे तुवें सांगूंक जाय म्हाका तें हांवें सांगपाचें न्हू तुका. Party has given you the responsibility of talking to the independent. बाबा I don't have any responsibility and party has not given me any responsibility. I am myself. बीजेपी गव्हर्नमेंट फॉर्म करतली BJP government will be formed tomorrow. तुमचा रोल कितना इम्पॉर्टंट No, I am just a part of the. I am But you just are a part. negotiating with the No, independent. I am not negotiating with anyone, and I have got no role to play. I am. बीजेपी गरज लागली बाकीच्या पक्षांची अरे जाल्यार सगळे येतले रे येवपाचे आहा ते. बीजेपी कडेन येतले म्हणटा सगळे येतले कोणाक खूंय वचपाचें ना. एमजी फाटी फुडें जाता एमजी म्हणटा सगळे हांवें तुका सांगलें ना सगळे येतले
Be rest assured. कोण माहिती तुका म्हणतले मला कोण ते. Generating a lot of curiosity. Yeah. So numbers are going to be close. Many people are saying, how do you assess the situation? See, if you go as per your exit polls, exit poll it is, no? Right. Yeah, exit poll. It is nowhere going to come through the way. I am sure and confident that BJP is going to get the majority on its own. Be rest assured of it. But are you in touch with the MGP leaders as well? They could be playing a crucial role, as many are saying. But the party must be in touch with it. I am not in touch. I am just a loyal soldier of the BJP party. पण तुमच्या star रोल बद्दल असं campaigner म्हटलं of the जात party, आहे sir. तुमच्या रोल No, I was not a star campaigner. I was just one of the candidates. पण तुमच्या रोल बद्दल म्हटलं जातं की तुम्ही जे पक्ष आणि बाकीचे लोक आहेत त्यांच्याशी बोलणी सुरू आहे तुमच्याकडनं. No, no. I am not in touch with anyone. I have got friends in other parties as well. We are friends, but I am not in touch with. Are you in touch with your other friends then in the other parties? I am in touch with everyone. We are always in touch. बाबूश तिसवाडीचे सगळे तू म्हणतालो की तिसवाडी मॅक्झिमम बीजेपीचे आहेत त्यामुळे अजूनही Sure, त्याचे form आहेत. sure. I don't think. Do you feel the independents could yet again be playing an important role? No, let us see. No, as I said, I am confident that we are going to get majority on our own. बाबूश बीजेपी मध्ये इन फायटिंग हा सीएम नाही रे बाबा, कोण इन फायटिंग करणार? चीफ मिनिस्टर इज प्रमोद सावंत इज द चीफ मिनिस्टर. He'll be the chief minister. Sir, your name is being discussed for CM post. चालूच आहे ना. अरे यार बंद. इंटरॅक्टिव्ह मीटिंग मेबी फॉर टुमॉरो. एखादी प्रदेश अध्यक्ष नाल्यार सीएम सांगू शकतो कितें तें. काँग्रेस आपल्या कॅन्डिडेटांक बीन घेवन वयता आनी थंय तेजेर रिएक्शन रिएक्शन म्हाका दिसता दे आर ओन्ली गिवींग द रिएक्शन. आमी आनी दिवपाची गरजूच ना. जे मनीस पयलींच इलेक्ट जावच्या पयलींच ना जाता ते इलेक्ट जातकच कितें करूंक शकता जालें जाल्यार. सहज आज विटनेस विशेष म्हणजे काय विशेष काही नाही. एक कॅन्डिडेटची मीटिंग आहे उद्याच्या संदर्भात प्लॅन केलं. रिझल्ट असा कसं पळयता फाल्यांच्या दिसा कडेन तुम्ही आम्ही खूप पॉझिटिव्ह आहात. डेफिनेटली बीजेपी इज गोइंग टू फॉर्म द गव्हर्नमेंट. डेफिनेटली इश्यूज आहे ना, क्वेश्चनच आहे ना, इश्यूज आहे ना, क्वेश्चनच आहे ना. आय एम 100% कॉन्फिडंट दॅट आय एम गोइंग टू गेट द विन. फाटल्यापेक्षा चढ मार्जिनावर निवडून येतलो आणि किती सांगू तुमचा. एका बाजूला काँग्रेसने आपल्या कॅन्डिडेट्सना अज्ञात देऊन ठेवलेलं आहे. अशा प्रकारे बघताय मगोप त्यांच्या बाजूने जाण्याचा प्रयत्न करतोय. आता काँग्रेसची त्याच्यावरती मी भाष्य करू इच्छित नाही, कारण प्रत्येक पक्षाचं वेगळं वेगळं धोरण असतं. कारण तर त्यांना जर आपल्या पक्षाच्याच उमेदवारावर जर हे नाही, विश्वास नाही, म्हणजे अशा तऱ्हेच्या गोष्टी आज घडतात. आणि ह्या मागच्या केबलला सुद्धा तसं झालं होतं. पण त्यांच्यावर मी भाष्य करणार नाही, कारण मी एक वेगळ्या विचारांचा माणूस आहे. पण डेफिनेटली प्रत्येक पक्ष आपल्या पद्धतीने काय ते लॉबिंग करणार किंवा सरकार घडवण्यासाठी प्रयत्न करणार आणि प्रत्येकाने प्रयत्न करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुमची रणनीती काय असेल? मॅन्डेट जर नाही मिळालं किंवा पूर्ण बहुमत नाही मिळालं तर काय कसं? वी आर कॉन्फिडंट दॅट वी आर गोइंग टू गेट द मॅन्डेट. आम्ही पूर्ण आम्हाला माहीत आहे की आम्हाला मॅन्डेट मिळणार. आणि जरी मॅन्डेट 1-2 कमी पडले तर वी आर इन टच विथ द मेनी विनिंग कॅन्डिडेट. एक पार्टी तुम्ही म्हटले की खूप जणांचे कॉन्टॅक्टान आहा. एमजी पार्टी आहा तेंच्यांनी स्टार्ट केला की ते म्हणटा बीजेपीच्या कॉन्टॅक्टान आहा, काँग्रेसीच्या आहा. तुमकां कितें दिसता एमजी घेवन सरकार करपाची गरज पडटली? म्हाका दिसना गरज एमजीची गरज पडपाना. गरजूच पडटा. गरज पडली जाल्यार तुमची कितें भूमिका आसतली? म्हजी भूमिका कितें? म्हजी भूमिका पक्षाबरोबर असते, पण म्हजी भूमिका वैयक्तीक लेवलाचेर ज्यो काही गोष्टी कितें हांवें सांगिल्ल्यो त्यो हांवें सांगिल्ल्यो. कारण हांव जो भारतीय जनता पक्षान जो आयिल्लो आसा तो भारतीय जनता पक्षान बेश्टोच येवं ना, बरोबर न्ही. तर काही गोष्टी नंतर हांव काही गोष्टी सांगतलो, पण डेफिनेटली भारतीय जनता पक्ष स्वताच्या कापासपतीच्यान तुम्ही अटी घातल्या आहेत ना बीजेपी ना तशें अटी बिटी कांय घालूं ना. तुम्ही म्हणता पूर्ण बहुमत मिळेल आणि तरीही रणनीती ठरवण्यासाठी तुमची बैठक आहे. देवेंद्र फडणवीस स्वतः रणनीती म्हणजे काय? हे प्रत्येक कोणतंही सरकार असो, कोणताही पक्ष असो, ज्या वेळेला निकाल होतोय त्याच्यापूर्वी काय आमची असणार व्यवस्था काय असणार ह्या संदर्भात लोक चर्चा करणार ना. चर्चा होते विश्वजित राणे काँग्रेसच्या संपर्कात. मला काही माहीत नाही, त्याच्यावरती मी बोलणार नाही, पण मला काही माहीत नाही. मोबाईल रिझल्ट किती
रिजल्ट फाल्यां रिजल्ट न्ही कितें रिएक्शन कितें थोडं इकडनं या ना सगळ्यांना सर ते एक पार्टी ना तर त्याची किती असतं मिटिंगची मीटिंग कधी असते Meeting, you know very well. We have to chalk out our strategy. We are in the process of formation of the government, so all work in that direction. सगळे तुमचे एकठांय आहा सगळे तुमचे लिडर Absolutely, there is no problem at all. कित्याक काल विश्वजीत राणेन एक स्टेटस दवरलो आनी तेजेर कॉन्ट्रोवर्सी जाल्या DK शिवकुमार काँग्रेसीचो व्हडलो लिडर आहा तेचो तेणी स्टेटस दवरलो आनी थोड्या वेळान काडलो विश्वजीत अशें परत अशें कित्याक करपाक लागला ना काय जावपा ना तो बी You तुम्ही don't उलयला worry. तेच्या कडेन You don't worry. तुम्ही उलयल्या बीन तेच्या कडेन You don't worry about that. अरे माईक घे ना मागे दादा आप इधर आ जाओ मोबाइल गोवा के कैंडिडेट है उनका मीटिंग हाँ अभी नहीं अभी उनका मीटिंग कर रहा है कल 2 बजे न्यूज़ आ जाएगी हाँ आ जाएगी नहीं लगता है कॅमेरा काढून घ्या असा यात्री करू आमच्या मीटिंग तिथं एक वॉकथ्रू केलं बाबूजी घेते मॅडम कोणत्या हां अरे यार थांबी शूटमध्ये येतो मला एकूण टाकले मला बाहेर होतो ये बहुत छान और आगे मत जाना कोई लगा बाबू मोबाईल आहे सर काठी आहे कोणाला इकडे इकडे असं आहे की मला नीचे करो यार पूर्ण विश्वास आहे
की गोव्यामध्ये भारतीय जनता पक्षाला जनतेचा आशीर्वाद मिळणार आहे आणि भारतीय जनता पक्षच गोव्यामध्ये सरकार स्थापन करेल हा मला विश्वास आहे. सर, बहुमत नाही मिळालं तर कुठल्या पक्षांची आणखी बोलणी सुरू आहेत? अपक्षांची बोलणी सुरू आहेत. आणि काँग्रेस जे आहे ते त्यांना दुसऱ्या अज्ञात स्थळी हलवण्याच्या तयारीत आहे. पहिली गोष्ट तर मला पूर्ण विश्वास आहे की आम्हाला बहुमत मिळेल. तरीही जे काही आमच्यासोबत येऊ शकतात अशा सगळ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि मला विश्वास आहे आणि आम्हाला बहुमत मिळालं तरीही काही लोकांना आम्ही सोबत घेणारच आहोत. त्या सगळ्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे. काँग्रेसने काही आपल्या सगळ्या उमेदवारांना एका हॉटेलमध्ये ठेवलं आहे आणि ह्यावेळेस डिफेक्शन होणार नाही किंवा ती भीती जी आहे ती समोर दिसते. असं आहे की काँग्रेसचा आपल्या उमेदवारांवर विश्वास नाही, त्यामुळे त्यांनी सगळ्यांना बंद करून ठेवलं आहे. पण मला वाटतं की आम्हाला त्याची आवश्यकता पडणार नाही. आमचं सरकार तसंच बनेल. मग पक्ष काँग्रेसची बैठक करत होती काल. चिदंबरमशी त्यांनी बैठक घेतली, बोलले ते असं आहे, तो एक पक्ष आहे, त्यामुळे ते सगळ्यांचीच बैठक करतील. त्याच्यामध्ये काही आपण आश्चर्य मानण्याचं कारण नाही आहे. कुठलाही जो अशा प्रकारचा पक्ष असतो तो निवडणुकीच्या काळामध्ये किंवा रिझल्टच्या आधी वेगवेगळ्या शक्यता काय आहेत त्या पडताळून पाहत असतो. पण आयडिओलॉजिकली जर आपण विचार केला तर त्यांच्या सर्वात जवळचं भारतीय जनता पार्टी आहे. लेकिन मुझे पूरा विश्वास है कि भारतीय जनता पार्टी को इस चुनाव में बहुमत मिलेगा. भारतीय जनता पार्टी सरकार बनाएगी. हम कई लोगों को साथ में भी लेंगे. जिन लोगों को हम साथ में लेंगे बहुमत के बावजूद भी ऐसे सभी से हमने बातचीत की है और वो सारे लोग हमारे साथ आने को तैयार हैं. सर, कांग्रेस की बैठक आज कांग्रेस ने अपने जितने भी प्रत्याशी हैं उन्हें एक रिजॉर्ट में रखा है और वो कहीं ना कहीं आप देखें तो चिदम्बरम से लेकर कई नेता वहाँ पर पहुँच रहे हैं और उनका कहना है कि वो जो गलती 2017 में हुई थी वो इस बार वो नहीं करेंगे. देखिए, मैं बहुत साफ शब्दों में ये कहता हूँ कि कांग्रेस को अपने उम्मीदवारों पर या चुनकर आने वाले विधायकों पर विश्वास नहीं है, क्योंकि पार्टी कमज़ोर है, पार्टी का नेतृत्व भी कमज़ोर है और इसलिए उनको लगता है कि उनके लोग भाग जाएंगे. लेकिन हमारा ऐसा कोई इरादा नहीं है. हम अपने बलबूते पर और अपने दोस्तों के साथ सरकार बनाएंगे. भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल? सर, भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल? चिदंबरम से सुनील नवलीकर की मुलाकात भी हुई. आज आपकी बैठक में भी आए हैं उनके सदस्य, ऐसा सुन रहे हैं हम. तो एमजीपी किसके साथ जाएगी, किस तरफ बढ़ेगी? देखिए, एमजीपी एक स्वतंत्र पार्टी है और ऐसी पार्टी ये किसी के साथ भी चर्चा कर सकती है. चर्चा करने में कोई हर्ज थोड़ी है. लेकिन मेरा अपना मानना यह है कि आइडियोलॉजिकली अगर हम विचार करें या वोटर का हम विचार करें तो नेचुरली बीजेपी और एमजीपी साथ में आना ये बड़ा नेचुरल है. थैंक यू सर.